वाशिम जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून तब्बल 200 हून अधिक विद्युत डीपी जळालेले आहेत, त्यामध्ये वीज वितरण कंपनीकडून डीपी बसवण्याचं काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे, त्यामुळे पिकांना पाणी भरण्यासाठी वीज पुरवठाच नसल्यामुळे पिकं वाळू लागलेली आहेत। वीज वितरण कंपनीच्या या कारभाराचा निषेध करत काल शेतकऱ्यांनी धरणं आंदोलन केलं। आमदार राजेंद्र पाटणी यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी वीज वितरण कार्यालयामध्ये ठिय्या मांडला। तात्काळ 50 नवीन डीपी लावाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली।